श्री स्वामी समर्थ. मिरची कितीही तिखट असली तरी तिचा उपयोग असतो. तसेच कठीण प्रसंगही माणसाला काहीतरी शिकवून जातात. मिरचीची तिखट चव क्षणाभराची, पण कटू शब्दांची जखम आयुष्यभराची. मिरची जास्त झाली तर अन्नाची चव बिघडते. तसेच राग जास्त झाला तर जीवनाची शांती हरवते. मिरचीची लहान असली तरी तिखट असते. तसेच छोटा अहंकारही मोठे नुकसान घडवून आणतो. मिरचीसारखा स्वभाव नको, गोड वाणी आणि शांत मन ठेवा. मिरचीचे तिखटपण जीभेवर जाणवते, पण रागाचे तिखटपण नात्यात जाणवते. मिरचीची आग पाण्याने शांत होते, पण मनाची आग नामस्मरणाने शांत होते. मिरचीचा तिखटपण काही वेळाने कमी होतो, पण रागाचे तिखटपण नात्याला कायमचे दुरावते. मिरचीची लाल झाली म्हणून गोड होत नाही, तसेच बाह्य दिखावा करून मन शुद्ध होत नाही. मिरचीचा अतिरेक केला की अन्न बिघडते, तसेच अहंकाराचा अतिरेक जीवन बिघडवतो. मिरचीची झोंबण डोळ्यात जाते, पण मसाल्याची झोंबण मनाला लागते. तिखट बोलू नका, शब्दात प्रेम आणि करुणा ठेवा. मिरची लहान असते, पण जाळते. तसेच छोटासा रागही मोठे नुकसान करू शकतो. मिरचीचा स्वाद जेवायला चव देतो, पण संयम जीवनाला चव देतो. मिरची हाताळताना काळजी घेतो, तसेच वाणी वापरताना विवेक ठेवावा लागतो. मिरचीची आग दुधाने शांत होते, पण मनाची आग स्वामींच्या नामाने शांत होते. तिखट मिरची सर्वांना आवडत नाही, पण गोड स्वभाव सर्वांना मनात स्थान मिळवतो. मिरचीचे तिखटपण जिभेला लागते, पण कटू वाणीचे तिखटपण हृदयाला लागते. मिरची उन्हात वाढली तरी तिचे तिखटपण जात नाही, तसेच वाईट सवयी सहज जात नाही. मिरचीचा रंग पाहून तिचा तिखटपण कळत नाही, तसेच माणसाचा चेहरा पाहून त्याचे मन कळत नाही. मिरची जितकी टेसाल तितकं तिखट वाटते, तसेच अहंकार जितका वाढवाल तितके दुःख वाढेल. मिरचीसारखा तापट स्वभाव नको, चंद्रासारखा शांत स्वभाव ठेवा. मिरचीची झाडे फळांनी भरली की खाली झुकतात, तसेच ज्ञानी माणूस नम्र असतो. मिरचीची आग काही वेळाने कमी होते, पण चुकीच्या शब्दांची आग वर्षानुवर्षे जळत राहते. मिरचीची जेवणात थोडीशी चांगली, तसेच रागही मर्यादितच ठेवा. मिरचीला हाताला लागली तर जळजळ होते, तसेच वाईट संगती मनाला जाळते. तिखटपण विसरले जाते, पण प्रेमाने बोललेले शब्द कायम लक्षात राहतात.